नमस्कार मंडळी, आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतोय। तर मंडळी, थंबनेल बघून तुमका कळालाच असतला की आज आम्ही व्हिडिओ कशा याच्यावर केला होतो। तर आज आम्ही व्हिडिओ जो करतला तो घरी कसे कुर्ले पकडायचे ते तुमका आज आम्ही दाखवतला। तर आता हे बघा, आमच्याबरोबर काका पण आहेत बघा मंडळी। अळवाच्या पाण्यात आम्ही काढू घेतला आणि काढू जरा मोठेच लागतात कारण घरी लागा कोय। आणि बघा अशा प्रकारे तुकडं करून घरी काढू लावायचे। बघूया तर आज आपण किती कुर्ले भेटतात ते। बघा असे नकान तोडतात काढू। तर घरी टाकलेली आता पहिल्या जागेवर काळ टाकला होते, काही गावाक नाही। एकाच जागेवर जास्त थांबून राहत नाही। दुसऱ्या जागेवर आता घरी टाकलेली आहे। बघू तरी काय गावता काय। कुर्ली गिळातना बाहेर दिलेली आहे। पिशवी बघा, आपण एक कुर्ली गावलेली आहे। मंडळी, आपण एक कुर्ले गावलेली आहे सुरुवातीकच। अजून एक होती दय, पण ती काय बिळात ना बाहेर येऊ नाही, त्यामुळे काय आम्ही पकडून नाही ते। आता पुढे चालला दुसऱ्या जागेवर, कारण एकाच जागेवर जास्त थांबत राहत नाही, जास्त वेळ होईल। आणि कदाचित मित्रांनो आज हा व्हिडिओ थोडं मोठं पण होईल। रे बघा मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या जागी रिलाव, मुंबईच्या वळा रिलाव। आता हे कावळू हय बघू किती गावतात ते। गाईला इला का आपण एक मोठीच कुर्ली गावली या।
आता हे पिशे दिसायचे नाही. अजून एक कुर्ले गावली. चला तर त्या साईडला जाऊया. अजून आपण भरपूर ठिकाणी फिरायचे असत. एकूण आपण आता 3-4 कुर्ले गावलेले आहेत. बारीक बारीक पाऊस पण सुरू झालो आता. केवढी मोठी गावली आहे बघा कुर्ली. परत आता काढू लावतात, कारण पाण्यात जास्त वेळ काढून ठेवलं का तो वास पण जाता, कुर्ल्यांका वास येत नाही. अजून असाच आहे कुर्ली एक बारकी, ती बाहेर येत नाही. ती मगाशी कुर्ली आता गावलेली आहे. अजून एक हा कुर्ली, ती थोडी बिळात असल्यामुळे बघूया ती गावता काय. ती ह्याच्याहून मोठी आहे. सुटली कुर्ली, अर्धवटीला परत गेली. एकदम छोटी आई. मित्रांनो आपण आता आहे उमेच्या बाहेर 5 कुर्ले गावले आहेत. काय कुर्ले भरपूर होते, कुर्ले अजून होते 2-3 गावणार होते, पण ते घरी एक लागले का सुटायचे. कारण कुर्ल्यांना जास्त असं धरूक काय चांगला असा गावला का ते गच्च धरून बसतात, बाहेर येत नाही. तर परत दुसऱ्या जागेवर जाऊया. ते बघा म्हणजे आपण दुसऱ्या जागेवर लाव आता. या जागेत खण असे म्हणतात, आता आम्ही खनिज दिला. घेतात मगापासून आता एक कुर्ली गावली आहे. तर मग अशी पाऊस खूप गेलेलो, तर अजून कुर्ले गावले तरी बघूया गावले काय दुसऱ्यावर थांबणार आम्ही. पाऊस गेलो आमच्या जास्त काही कुर्ले गावले नाही खनित, कारण पाऊस पण मोठं होईल तेव्हा. 1-2च कुर्ले गावले. आता पुढे जाऊया अजून. असून आपली 4 ठिकाणं पूर्ण झाली आहेत. आता 5व्या ठिकाणात उद्या काय भेटत आहे, नंतर मग घरात. आता जे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणा गणेश कोण असे म्हणतात. म्हणजे तिथे आम्ही गणपती विसर्जन करता. चल तर पुढे.
काढून आम्ही गणेश पंडिरी लाव. बघा कुर्ली गावली. बारकी आहे. बघा ही गणेश कोण गणपती विसर्जन होता. त्यांनी आपल्या छाती एवढी तरी खोला. आता पाणी खदू असल्यामुळे सरळ दिसत नाही आपण. आता आम्ही घरात चाललो कारण येऊन आमका खूप वेळ झालो. आम्ही 9:30 केला आणि आता 12 वाजले. तर बघूया आता घराकडे जाऊन किती कुर्ले भेटले आहेत ते पाडलेट टाकून बघूया, तेव्हा आपण खूप दिसतले. चला आता घराकडे जाऊया. म्हणजे आमका करून एवढे कुर्ले गावले आहेत. अजून गावले असून पाऊस खूप लागलो नंतर याच्यावरून कुर्ले गावतात. आता बारीकच गावले आहेत, मोठे पण गावतात. चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया. आणि हे व्हिडिओ तुमका जर आवडला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.